नमस्कार मंडळी. मी आज आणलंय भेंडे आणि हे भेंडे म्हटले ना तर कोणाक आवडणार नाही. हे भेंडे नाक मुरट भेंडे म्हटले काय भेंडे खाऊ बघणार नाही, भाजी म्हणा काय म्हणा. तर माझ्या कोकणी पद्धतीत मी तुमका आज भेंड्याचा सार दाखवतले. आंबट तिखट असा मस्तपैकी त्या सार लागता, अगदी भाताबरोबर खाव. आणि ह्याची मसालेदार भाजी दाखवतले. तर ह्या भेंड्याचे ना जाती असतात. तर हे जाती काय असतात ना ते तुमका मी नंतर सांगते. तर कोकणी पद्धतीत म्हटलं ना तर माझी सासू ना ह्या भेंड्याचा सार सुंदर करी आणि 4 घास जास्तीच आहेत. माका ते खूप आवडत. तर माझी सासू आज असा नाही तरी सुद्धा तिची पद्धत मी जपून ठेवलेली आहे आणि या भेंड्याचा सार मी तुमका मस्तपैकी करून दाखवतले. तर हे भेंडे आधी स्वच्छ धुवून घेतं आणि त्याच्यानंतर कापताना जे काय ह्याचे जाती बिती का असा म्हणजे त्याचा उपयोग असा तो तुमका कापताना सांगतोय. हे भेंडे कापताना चला तर. भेंडे असत ना ते आधी भेंडे स्वच्छ धुवून घेतलंय. त्याच्यानंतर मी सुक्या फडक्यान पुसान घेतले म्हणजे त्याच्यावर पाण्याचा अंश राहता कामा नये. पाणी जर रावला तर तुम्ही काही करून घ्या, भाजी करून घ्या, सार करून घ्या, बुळबुळीत जाताला पाणी शाप पुसान घेऊया. तर ह्यो असा गावठी भेंडो. आता गावठी भेंडो म्हटलो ना तर तो असो असता पोपटी हिरवट आणि एकदम हिरवगार जो असता ना तो घाटी भेंडो असता. तर तो घसानी लागता आणि ह्यो तसं लागणार नाही. म्हणजे ह्याच्यात आणि त्याच्यात खूप फरक असा. तर ह्या झाड ज्या असता खूप उंच जाता आणि ह्या झाड मोठा झाला काय लागता तर त्या झाड असा ना घाटी हिरव्या भेटायचा मुळापासून लागता. तर ह्यो भेंडो ना चवीक असा. तर ह्या भेंड्याचा सार भाजी बरी जाता. तर मी तुमका गेल्या वर्षी दाखवलेलं आहे ना त्या हिरव्या भेंड्याची भाजी होती. तर आता दाखवतोय ह्या गावठी भेंड्याचा सार आणि भाजी. तर मी कापून घेतोय. कापता कापता तुमका गोष्टी सांगतोय. तर झाली गंमत कशी, माझी सासू होती अगदी साधी भोळी हसत अगदी तिका बघला का प्रसन्न वाटा की माझ्यात नाही पण तिच्या आठवणी ज्या असत ते मी जपान ठेवलंय. तर तिच्या हातचा जो सार मी खाल्लेला भेंड्याचा ना त्या साराची माका ना कधीतरी अशी आठवण येतात आणि त्या सार मी आज तुमका करून दाखवतले. तर ही आता मी चिरतोय, ती भाजीसाठी चिरतोय. तर ती सार करी माझा जेव्हा लग्न झाला आणि मी त्या घरात इलोय त्यावेळी माझ्या साशीन माका भेंड्याचा सार घातल्या. तर भेंड्याचा सार म्हणजे ह्या माका काय माहित नाही, भाजी खाल्लेलं कधीतरी म्हणजे भाजी खाल्लेलं आहे. तर भेंड्याचा सार खाऊ नव्हते ते तिना माका जा भेंड्याचा सार आणि भात वाढल्यान तिची आठवण आणि चव माका अजून जशा तशी आणि तिची आठवण म्हणा मी भेंड्याचा सार कधीतरी करतो. इतक्या सुंदर असा भेंड्याचा सार झाला त्या भाताबरोबर लागला गरम गरम आणि आंबट तिखट. ती माशाची कढी तुम्ही बाजूक ठेवा. इतक्या सुंदर असा मकाना आता भेंड्याचा सार लागला. तर आता भेंड्याच्या भाजीसाठी मी आता ही भेंडो चिरून घेतोय आणि सारासाठी मी कसं चिरतलंय तो तुमका दाखवतोय. आता चिरताना मी गोल चिरून घेते भाजीसाठी. आता भेंडो घेताना तुम्ही बाजारात कसं भेंडो घेताला हे बघा, हे असं मोडूनही भेंडो घेतलं जाता. ह्या टॉक काय जून असला तरी एखाद्या पावटी मोडतात. पण भेंडो घेताना ना असं दाबू बघा, तो दाबलो भेंडो ना का आपणाक बरोबर कळता कवळो भेंडो असा तो. तर हे भेंडे कोणी हाडले ती तुमका गंमत सांगते मी. माझे व्हिडिओ बघून म्हणजे गोव्यात माझे व्हिडिओ बघतात. तर आम्ही ना बाजापेटीचा व्यवसाय माझ्या मिस्टरांचा तो पण आम्ही टाकलेलो. तर ते बाजापेटी रिपेअर करून घेऊन येले म्हणजे माझा व्हिडिओ बघून माझे व्हिडिओ पण ते बघतात. तर माझे व्हिडिओ त्यांना आवडतो. एकदा एका वेळी गेले त्यांच्यानी त्यावेळी आमका भेट म्हणून रताळी आणलेली आणि गोव्याची ती पांढरी रताळी होती, सुंदर लागतात. आणि त्यावेळी पेटी आणलेली आणि रिपेअर करून. तर आता पेटी ते नेताना त्यांच्यानी आमका ही भेंडे आणल्यानी भेट वस्तू म्हणा. तर हे गोव्याचे भेंडे असत. अगदी आवडीन त्या दादाने घेऊन येले आणि ते माका विचारूक लागले तुम्ही ना वहिनी करता करता जे गोष्टी सांगतात ना ते तुम्ही पाठ करतात काय आधी. तर म्हटलं नाही हो मी पाठ नाही करणे. तर तुम्ही कसा काय त्या जमवता. त्यांना ती एक गंमत वाटली. तुम्ही कसे माका कमेंट करता, तुम्ही करता करता बोलता, छान वाटता. तर कसं असा आपल्या आता म्हणजे हृदयात होया. म्हणजे मी आता ह्या करता करता तुमका गोष्टी सांगता. आमची बायकांची सवय ना अशीच असतात.
म्हणजे काही बायकांची, सगळ्यांची सांगणे ना मी, काही बायकांची. तर एक सवय कशी असता, आपण बघा 4 चौघात काहीतरी कार्यक्रम वगैरे असतं तेव्हा आम्ही जातो एकमेकांकडे. ह्या काम मी आता जर गपचूप करीत बसलोय तर कोणतरी माका म्हणताला काय तर कुचकी असा, म्हणजे बोलणार नाही, कामच करीत राहता. तर आमची बायकांची सवय कशी असता, करता करता आम्ही एकमेकांबरोबर बोलतो. तर ती अशी एक सवय लागता आपणा, करता करता बोलायची. तशीच माझी ती एक सवय आहे. आणि माझा जो स्वभाव आहे तो बोलको असा. माका मागे कमेंट येलेली तू बोलतोच खूप. तर असा नाही, बोलताना ना तर आपल्या मनात होया, माणूस जसा असता ना तसेच आपल्या हातून काय असतं ते क्रिया घडतात. म्हणजे मी कसा ह्या आता जास्त बोलते कारण मी असं तसा बोलकी असे, माका कुचक्या घमेंडी राहून अजिबात आवडणार नाही. मी कोणाबरोबर गेलंय ना तर मी ओळख काढून बोला. तर असे काही गोष्टी असतात, मनात माणूस बोलकी असता. तर एखादा माणूस बोलणार नाही तर त्याच्यात तर नसता, म्हणजे बोलकेपणा नसता. त्या म्हणजे असा गप्प राहण्याची एक सवय असता ती मनांता. माका असा करता करता बोलायला आवडता. आता मी तर तुमच्याच बरोबर बोलतोय, मी काय म्हणजे स्वतः मी असा हे करतोय ते बोलले ना, मी तुमकाच सांगतोय गोष्टी आणि ते गोष्टी तुमका आवडायला लागले. म्हणजे मी जा काय सांगतोय त्याच्या माका कमेंट येतात की ताई तुम्ही जा काय करता त्याचा उपयोग सांगतात आणि ते आमका खूप आवडता. तर त्यातूनच माझे व्हिडिओ चालाक लागले का. तर काही जे गोष्टी असतात बघा आणि काही जे आपण करतो त्याच्यापासून आपला उपयोग काय होता, आता कशासाठी खातो, त्याचा शरीरा उपयोग काय होता हे मी तुमका सांगत गेलं आणि त्या माझ्या सगळ्या सबस्क्रायबरांका आवडत गेला आणि त्याची आता माका ती एक सवय झाली. तर असा हा काही तर जो भेंडो असताना तो भेंडो चिरताना तुमका पटकन कापाचो ना, तिचे म्हणजे साली एक होतले एखादो जून भेंडो असलो तर हे बघा, ह्यो आता माका भेंडो गावलो तो साधारण जुना, म्हणजे पटकन चिरणार नाही. मी आता बाजूक ठेवते. कवळो भेंडो असताना पटकन चिरता. तर ह्या भेंड्याचा फायदो काय असा, तर ह्यो भेंडो आपल्या शरीरात एकदम म्हणजे एकदम चांगल्या तऱ्हेन काम करतात. जेंका बघा मुतखड्याचा त्रास असतात त्यांका उपाय म्हणान सांगतोय मी. काय करायचा, रात्री भेंडो कापायचो. तुम्ही कसोच भेंडो कापा, अगदी गोल कापा, लांबडो कापा आणि एका ग्लासात किंवा एका भांड्यात तो चिरून आतमध्ये टाका. रात्रभर तो भिजलो, सकाळी उठायचा. आता पाणी काय येताना आता असा पेजेसारख्या बुळबुळीत येताला पाणी. त्या पाणी गाळायचा आणि एक ग्लास मस्त पैकी अनाशी पोटी त्या पाणी आपल्या शरीरात म्हणजे आपण प्यायचं. आता पाणी त्या बुळबुळीत ह्याच्यावर ना आपलं मुतखडो जो असताना तो पडण्यात हे जाता, मदत जाता. तर असो भेंडो असा. आणि पूर्वीच्या माणूस काय करीत, चालता चालता भेंड्याचा झाड दिसला का भेंडो मोडीत आणि टरटरांचा आव्हान काय. आता कोण खाताना त्याचे दिसणार नाही, पण मी माझ्या लहानपणी ह्या बघलेला असा म्हणून मी तुमका सांगतोय. तर मी असो भेंडो असा. आणि भेंड्याची भाजी म्हणा, सार म्हणा, सुंदर होता. भेंड्याची भाजी आंबट तिखट जर केली ना, स्वाल घालून एक नंबर वरण भाता बरोबर, आणि तीच माका आवडतात. आणि भेंड्याची भाजी करताना ना एकदम ताजो, म्हणजे झाडावरून काढून किंवा बाजारातून आणून, कारण बाजारात ताजेच भेंडे येतात ना तिथे. तर तसा करायचा, एक दिवस घालवायचो. भेंडो थोडं पावा बोलवा. त्या बावलेल्या भेंड्याची भाजी असताना ती एक नंबर येतात. आता भेंड्याची जाती काय काय असत ते वेगवेगळे असतात. हिरवे भेंडे असत, हे गावठी भेंडे असत. आणि त्याच्यानंतर कसा असा गणपती हे भेंडे ना खूप म्हणजे खूप त्या डाळ भाता बरोबर इतकी सुंदर भाजी जाताना ते आठवण येतात त्यावेळीची. आंबट तिखट अशी भेंड्याची भाजी मिरची घालून करतात कोण कोण. म्हणजे आता ही मी भाजी कशी करताले ती तुमका दाखवतोय. पण काही जण ना हे भेंडे असे चिरतात आणि मिरची फोडणीत टाकून, कांदो फोडणीत टाकून लगेच हो भेंडो फोडणीत टाकतो. आणि त्या मिरचीत ना म्हणजे भाजूचो लागणार नाही तो मी भाजून करतोय. तर ती भाजूची लागणार नाही आणि ती उभेवर भाजी करतो, ती पण मस्त भाजी लागतात. तर मी आता ना भाजीसाठी भेंडो ह्यो कापून घेत आहे. सारासाठी कसं कापतोय तो तुमका दाखवतोय. आता भाजीसाठी भेंडे चिरून झाले, इतके भाजी होय तितके मी चिरून घेतलं. तर आता हे
भेंडे चिरतय मी ते सारासाठी. त्यात सारासाठी कसे भेंडे चिरतं ते तुमका दाखवतोय. तर माझी सासू ना असे तुकडे करी, हे बघा असे असे तुकडे ना सारात टाके, किंवा या भेंड्याचे अजून जरी भाग केला तरी चालता. हे बघा असे लांबडे लांबडे असे मी सारासाठी करून घेतोय. त्याचं सार ना सुंदर जातं, अगदी 4 घास जास्त जातात. आंबट तिखट असा पातळ सार. माशाची मिरच्या म्हणजे आपण जा माशांका घालतो बघा वाटण, ताच वाटण. फक्त एक गोष्ट मी घालतोय ना ती म्हणजे कोथिंबीर. जुन्या लोकांसारखी माझी सासू जशी करी तसा सेम सार करतोय मी. तर भेंड्याच्या सारासाठी मी वाटाप काढले. आता वाटाप मुद्दाम मी तुमका दाखवतोय खे का, तर तुम्ही म्हणतालाय कसला वाटाप केल्यात. तर ह्यो तुमका दिलेलो मच्छी मसालो असा बघा, त्याच्यातच हा. ह्या मसाल्यात मी अजून कायच घालूक नाही. या मसाल्यात धने, हळद आणि मिरची इतकेच असा. त्याच्यानंतर कांदो आणि खोबरा, कोथंबीर बितंबीर मी काही एक घालूचंय नाही. इतक्या वाटपात मी भेंड्याचा सार करतले. मी आता वाटून घेते आणि मग तुमका भेंड्याचा सार फोडणे घालताना दाखवते. ह्या बघा हे वाटाप करून घेऊन इलं. तर ह्या असा वाटा भेंड्याच्या साराचा आणि साराक फोडणे घालतलंय. त्या बघा ह्या इतक्या असा कांदो असा, लसूण असा, तेल असा, खोबरेल, मीठ, थोडस हिंग, आता पोटासाठी बरो असता, सोला आणि भेंडे. चला तर फोडणे करूया सार. तर ह्या असा स्टीलचा भांडा एका तामाईल मारून घेतलं आणि ह्या एकाच भांड्यात मी आधी सार फोडणे घालून घेतलंय. त्या सार मी एका भांड्यात काढतले आणि त्याच्यातच भाजी करतले भेंड्याची. तर एकच भांडा, एका दगडात 2 पक्षी, घासाक बरा, खाऊक सोप्या. चला तर फोडणेक आता मी लसूण, कांदो आणि हिंग टाकलंय. तर ह्यो भेंडो आणा तो त्याच तेलात मी टाकून तो भाजून घेतोय, म्हणजे त्याचा बुळबुळीतपणा जाताला. तर भेंडो ना वेगळं भाजूची काही गरज नाही. त्याच तेलात भेंडो भाजून घेतलो काय सार जा आता बुळबुळीत ना. आता भेंडो आणा तो बरोबर त्याच फोडणीत मी भाजून घेतोय. तर भेंडो भाजाने या डवल्याची करामत बघा. ही आता नारळाची करटी, साधी आणि सोपी. पूर्वी काय करी, एका मानग्याची काठी घेत त्याका होल पाडी म्हणजे बोक्षे पाडी आणि त्याच्या दाडो घातल्याने का रानतीने काही डवली करून दे. काय नाव ना या डवलेचा मी माझ्या लहानपणी बघलेलो, पण माका ते वस्तू खूप आवडतो म्हणून मी आता ही डवली घेतली. डवलीवर सांबारा ताटात भातावर घातला, माणसा कशी पटापटा जे डवलीवर सांबारा खूप जाय कितीतरी भातात. आता आम्ही किती खाला तरी हडेसून खातो आणि हडेसून राहता. ही करा पूर्वीचा खाना बरा होता. 100 वर्षा माणसा वेळ 100च्या घर वेळ साध्या सोप्या जीवन त्या करण्या कसलो म्हणजे त्या प्रमाण नाही. आपला घातला आपला वया पोटापुरता तितक्या घातला आणि केला. आता जेवणांका प्रमाण ह्या इतक्याच घालू काय, आता तितक्याच घालू काय, आता मोजून मापून आम्ही घालतो. तर मोजून मापून न घालता अंदाजाप्रमाणे करायचा. मग आता करू काय बरा, नाका करू बरा आणि तुमका आता दिसताय बरा. ह्या इना घातल्या ह्याच्यात केल्या, म्हणजे ह्या साधा सोप्या जीवन आमच्या कोकणी माणसांचं. भेंडे ना आता बरं भाजा होया, गुळगुळी जावता का म्हणे भेंडे सडसडीत भाजा होईल. तर ह्या असा मीठ आता भेंड्यात मी मीठ घालतोय, म्हणजे फोडणे घातलंय तो भाजता भाजता मीठ घालतोय. हे मीठ किती घालतोय तर भेंड ओळणी लागता का म्हणे. तर अर्धा मीठ जर असा ना तर माझ्या अंदाजाप्रमाणे मी घातलंय. हा एकदम कडीत मीठ घालूक नाही असं, म्हणजे सारा एकदम मीठ घालूक नाही, नंतर थोडा घालतो. चार फोडणे घातलंय. भेंड ना तो चवदार लागा होईल त्यासाठी आम्ही मीठ घालतो.
तर बघा भेंडो आता मस्त पैकी त्याला भाजलं. आता ह्याच्यात मी या वाटा वाटून घेतलं तर पुन्हा एक टाकतोय. आता किती आपणाक जाड पातळ त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं. आणि ह्याचा सार असताना आता जास्त जाड करता का म्हणा, आता पातळच करू बघा. भाताबरोबर तुम्ही भाताबरोबर खावा, चपातीबरोबर खावा किंवा भाकरीबरोबर खावा. तर ह्या बघा या सार आणत आम्ही या इतक्या पातळ गेले. हे बघा, ह्या बघा असा. तर मी तुमका सांगलेलं की ना, मी भेंड्यात मीठ घालते म्हणून. अंदाजाप्रमाणे घातलेले. आता मी पाणी किती घातलं तो हात मी लक्षात ठेवलंय मिठाचं किती मी मीठ घातलेले आहेत. आता त्या अंदाजाप्रमाणे मीठ घालूया. त्या खारही होता कामाने आणि अळणी होता कामाने. तर अशा प्रमाणे मी मीठ या घातलंय. आता रवली काल तर सोला. तर आंबट होबाया ना, आंबट तिखट असा सुंदर असा भेंड्याचा सार लागावाय. त्यासाठी मी आता ही घालतोय सोला. जास्तीत जास्त भेंड्याचा सार या आंबट गावाया तरच त्याला चव लागतली. तर आता ढवळून घेऊया. तर आता वायच वग झाकरी ठेवूया. उबळाक देता कामा नाही, झाकरीच्या तर वरती जाताला त्याका मगे चव लागायची नाही. अगदी अंदाजाप्रमाणे झाकरी ठेवलंय. माका बरोबर माहित असताला त्याका उबळी कधी येतली त्याप्रमाणे मी काढतले. ना तर लक्ष नाही दिलो ना तर सगळा वर येतला. चला तर आता बघूया. तर ह्या बघा, आता नाही बघलेलं तर ह्या उमळात जाताला असता सा मना लक्ष वळव. उमळात जाता कामा नाही. उमळात गेलेल्या वस्तूची गोष्टीची चव लागणार नाही कधी. म्हणजे जास्त पाणी असता तर उमळात जाता. चला तर सार माझा तयार. आता करूया भाजी. उतरून घेतोय. चला तर करूया आता भेंड्याची भाजी. भेंड्याची भाजी भेंडो बारीक चिरून घेतलंय तो दाखवलंय. कांदो घेतलंय आणि काय काय घेतलंय तर तुमका मी दाखवतोय. हे बघा, ओला खोबरा असा, सोला असत, भाजको मसालो हा तुमका मी जो मसालो दिलाय बघा, मालवणी मसालो भाजको तो मसालो, हळद असा, मीठ असा, तेल असा, तर आणि थोडासा पाणी शिंपडो मारून. तर त्याच भांड्यात मी आता ही भेंड्याची भाजी करतलंय. तर भांड ठेवलंय चुलीवर. तर मी आता भेंडो कसं भाजून घेतोय तो तुमका सांगतोय. मी या कढई ठेवलंय, त्याच्यात तेल बिल काही घालून नाही. तर भेंडो मी या सुको भाजून घेतलंय. तो सुद्धा बुळबुळीत राहता कामा नये, सडसडीत भेंडो भाजा होया. तर दाखवते माझ्या पद्धतीतली, कोकणी पद्धतीतली भेंड्याची भाजी कशी करता येते. तर हे असं भेंड्याचे हे बघा बिये, कवळे कवळे बिये भाजी आहेत. इतके सुंदर लागतं, दाताखाली येतात तेव्हा, आंबट तिखट असे. तर ह्यो भेंडा आहे ना तो आता त्याची बुळबुळी मोडापर्यंत भाजून घेऊ. ह्यो आता थोडं भाजलो काय बघा किती बुळबुळीत घेतलं. तो शेवळी आधी किती मोडा होईल आणि सडसडीत असं राहू. तर मग मी तो काढून घेतलं. तर हे बघा, आता भेंडा आहे ना त्याच्यातला पाणी सुटाक लागला म्हणजे बुळबुळीत करा. हे बघा, तर जास्त जर ताजे एकदम भेंडे घेतलात ना तर शाप असं बुळबुळीत दिसतात. त्याचा दोर सुटतले असे. पण ह्यो 2-3 दिवसात ते काढलेले भेंड्यावर त्यामुळे तो इतकं असो ओलसरपणा येणार. तर ह्यो ओलसरपणा ना पूर्ण असो भाजा गोयो म्हणजे सडसडीतपणा येऊ गया.
ते भेंड्या दाखवतोय मी तुमका सळसळीतपणा कसा येतात आता. हे बघा, हे दोर असताना तो बुळबुळीतपणाचो असता, म्हणजे ह्याची भाजी जी असा ना ती बुळबुळीत जातली. हे बघा असं दोर सुटतलो, भेंडो कसं भाजत जातलो तसो. आणि हो दोर सुटाचो बंद झालो ना, सडसडीतपणा येला काय भेंडो भाजलो असं समजायचं. तोपर्यंत आपण तो ओलझरच दिसत राहतलो. हो, भाजावं बरं भेंडो, त्याची भाजी बरी होता. चला तर आता ह्यो भेंडो मस्तपैकी सळसळीत भाजलो हा. तर मी आता ह्यो काढून घेतोय. बघा कसं भेंडो भाजून घेतलंय सळसळीत. हो बघा, गरम असा तो म्हणताला भांडा करापलाला दिसला म्हणा, भांडा करपाक नाही होता. तर ह्या भेंड्याचा जो बुळबुळीतपणा असता त्या भांड्याक लागता आणि भांडा काळा जाता. तर त्याच भांड्यात आता मी ही भाजी करून फोडणी घालून घेतलंय. तर हे बघा भेंडो भाजलेलो गरम असा, पण तो करपाक नाही ना. तर तुम्ही भांडा लाल दिसला आणि मनशात सगळा करापलाला, तर करपाक नाही होता. आता ह्या बघा भेंडो मस्त आहे की भाजलो हा. तर त्या बघा ताज भांडा असा, फक्त मी आतून धुवून घेतलंय आणि त्या भांडा मी आता चुलीवर ठेवते परत. चला तर आता भेंड्याची भाजी फोडणी घालूया. त्यासाठी मी तेल टाकतोय. आता तेल कसला वापरतोय तर त्या दिवशी तुमका मी सांगलेलंय, मी आता जेवणात खोबरेल तेल वापरतोय. आणि त्या खोबरेल तेलातला जेवण इतक्या सुंदर जाता ना, संशय ना भेसळ. चला आपल्या डोळ्यासमोरचा अगदी डोळे झाकून खाऊया आणि आपला जीवनही सुंदर राहतला. हात पाय ढोकरा दुखतो ती बंद जातली खोबरेल तेल वापरल्यामुळे. आणि जेवण अगदी एकदम सुंदर लागता, काहीही खवट वगैरे असं लागणार नाही. मी सांगतोय, मुद्दाम तुम्ही करून बघा कधीतरी, मग तुमका आवडतला. तर आता कांदो टाकतोय. बघा कांदो आणा तो आता तेलात बरोबर भाजून झालो. भाजलेल्या कांद्यात टाकतोय मी भाजलेलो भेंडो. तर ह्यो भेंडो बघला किती होतो, अगदी परात भरून ह्यो भेंडो होतो. ह्यो भाजून घेतल्यावर असं झालो, कसं झालो परात भर. जरी तो भेंडे चिरले तरी ह्यो भाजून घेतलो किंवा भाजी करताना जास्त जाणार कमी जातात. तर आता तुम्ही म्हणताला फोडण्यात हळद किंवा मसालो टाकूक नाही, तर मी फोडण्यात हळद मसालो टाकले नाही. मी आता ह्या भेंड्यात भाजलेल्या म्हणजे फोडण्यात घातलेल्या ह्याच्यात हळद आणि मसालो घालतोय. तर आधी घालतोय, आधी हळद घातलं, त्याच्यानंतर मी सोला घालतोय. भाजी आंबट घालून. तर आता घालते मीठ. तर काही जण भेंडो भाजताना सुद्धा मीठ आणि सोला घालतात, कारण त्याचा बुळबुळीतपणा असता तर पटकन मोडा व्हायला मला. तर तसा मी घालून नाही असोय, मी आता घातले. आणि आता घालतोय मालवणी मसालो, तो तिखटाप्रमाणे. तरी भाजी आहे ना ती आता फोडून ना मी अशी झाकण मारून ठेवतले. म्हणजे त्या भेंड्या कांद्यात, म्हणजे भेंडो भाजलेलो आता कांद्यातला जा पाणी असताना तर थोडा ह्याच्यात मुराने, म्हणजे ती भाजी सडसडीत होणे त्यासाठी मी थोडा वेळ झाकण मारून ठेवतो आणि आग एकदम मंद करतोय. जरा वेळ शिजाले. चला तर बघूया भाजी शिजली का. आंबट तिखट होतो भेंड्याच्या भाजीचो वास मस्त झाला बरोबर. त्यात अजिबात बुळबुळीत करणार नाही, सडसडी जशी भाजी आली. आता ह्याच्यात घालूया खोबरा. तर आता ह्या ओला खोबरा असा, ओला खोबरा कांदो सो ह्या भाजीत जास्त होयो. आणि बरोबर भेंडो भाजलो आणि बरी भाजी करून घातली घरातल्यांका तर आवडतले नाही की त्या वरती कच्ची केली, भेंडो नाही भाजलो, बुळबुळीत लागलो तर घरातली नका मुरडतात मग भाजी खायची. अशी भाजी माझ्या पद्धतीत तुम्ही करून बघा आणि तुमच्या पद्धतीत जरी केला तरी भेंडो मात्र होतो भाजा. बघा कशी सुंदर सडसडीत भाजी झाली. ते
साधी सोपी. चला तर आता उतरून घेते. सारही झाला आणि भाजी झाली. चला तर मस्तपैकी भात घेतलंय ताटात, भेंड्याची भाजी आणि भेंड्याचा सार. तुम्ही पण जेव घ्या. तर असा करा. माका ह्या भाजीतला सोल खूप आवडता, भेंड्याच्या भाजीतला सोल. आता ह्या डवलीवर भेंड्याचा सार मस्तपैकी भातावर. चला तर मस्तपैकी भेंड्याचा सार आणि भाजी खाऊन बघताय आणि तुमका चव सांगते. हा तर तुम्ही मात्र करताना काय करा, मी आता हे भेंडे होते म्हणा दोन्ही रेसिपी तुमका एकदम दाखवले. तर तुम्ही काय करा, ही भाजी जी असा ना ती आंबट तिखट, सार असा ता आंबट तिखट असा दोन्ही एक झाला. तर तुम्ही वेगळ्या सांबाऱ्याबरोबर आमटे बरोबर ती भाजी करा डाळी बरोबर. तर तुमका दाखवचा होता म्हणा, मी फक्त एकत्र दाखवले. तर मी आता जेवतोय. काय सुंदर सार झाला, मस्त एक नंबर. आता खाते भाजी. मस्त अगदी सुंदर. आणि एक सांगतोय, गोव्यासून दादा इले त्या दादांका सांगते खास करून, तर हे भेंडे आणलात ना ते इतके सुंदर भेंडे असो, त्याचा सार आणि भाजी. जर तुमका सार बीर काय करू येणार नसत ना, तर असा भेंड्याचा सार करूक सांगा घरात वैनिकाने. अगदी सुंदर. आणि भेंडे आमका आवडले. तर सगळ्यांका सांगतोय असाच सार करा भेंड्याचा आणि भाजी करा. आणि तुम्ही एक दिवशी खावा आणि माका कमेंट करा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला.